नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अत्यंत हेल्दी रेसिपी, ती म्हणजे कोबीचे थालीपीठ. अत्यंत सोपी रेसिपी आहे. कोबीची भाजी खाऊन प्रचंड कंटाळा येतो. मुलांना तर अजिबात कोबीची भाजी आवडत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे जर त्यांना थालीपीठ करून दिलं तर मुलं अगदी नक्की आवडीने खातील. तर ही रेसिपी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. अगदी घरी असलेल्या साहित्यामध्ये आपण हे थालीपीठ बनवू शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. मी 1 कप कोबी किसलेला घेतलेला आहे, 1 कप ज्वारीचं पीठ, 1/4 कप बेसन, 1/4 कप तांदूळाचं पीठ, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून हिंग, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, कोथिंबीर, मीठ चवीनुसार. पण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला थालीपीठ करायचं आहे, म्हणजे आपल्याला तशा हिशोबाने पीठ भिजवायचं आहे. हे आधी छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कोबी मुद्दामून जास्त घेतले, त्यानिमित्ताने मुलं कोबी तरी खातात, नाही तर नुसती भाजी वगैरे करून दिली तर मुलं अजिबात कोबीची भाजी खात नाहीत. इथे तुम्ही अजूनसुद्धा कुठली भाजी जर ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, किंवा मेथी, पालक, जे मुलं भाज्या खात नाहीत तीसुद्धा पालेभाजी बारीक चिरून जर तुम्ही याच्यात घातली तरीसुद्धा खूप छान लागेल. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. आता इथे मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आपल्याला जसं कणिक भिजवतो तशा हिशोबाने आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आपल्याला अगदी घट्ट मळायचं नाही आहे, तसं थोडंसं सैल मळायचं आहे. ती सैल नाही आणि अगदी घट्टही नाही, आपल्याला असं मळायचं आहे. इथे आपण साधारण 1 टेबलस्पून तेल टाकणार आहोत. इथे आपलं पीठ हे मळून छान झालेलं आहे. आता आपण एक 10 ते 15 मिनटं हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे काय होईल, आपले मसाले हे सगळे छान मुरले जातील याच्यामध्ये. तर आता आपण हे 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपलं पीठही छान मुरलेलं आहे, हे बघा मस्त. तर आता आपण थालीपीठ करायला घेऊया. इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. इथे मी थोडं तेल घेतलं आहे. इथे आता आपण ह्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, आपलं थालीपीठ हे खाली चिकटणार नाही. साधारण एवढा गोळा आपण घ्यायचा आहे. बघा आता हा गोळा मी ह्याच्यावर ठेवते आणि हलक्या हाताने हे दाबायचं आहे. हे थापूनच करतात. हलक्या हाताने आपण हे थापायचं आहे. हे बघा असं आपलं थापून झालेलं आहे. इथे मी मध्ये भोग पाडते. हे भोग ह्याच्यासाठी पाडतात कारण आपण जे वरनं थोडं तेल टाकतो, तेल किंवा तूप टाकतो, ते आतपर्यंत जातं आणि आपलं थालीपीठ हे सगळ्या बाजूनी छान खमंग भाजलं जातं. तुम्हाला नको असेल तर नाही केलं तरी चालेल. तर आता आपलं हे थालीपीठ तयार आहे. आता आपण हे करायला घेऊया. आपला तवा चांगला तापलेला आहे. आता आपण हे थालीपीठ ह्याच्यावर घालणार आहोत. हे बघा आपण ह्याच्यावरनं थोडेसे तीळ टाकणार आहोत. तिळामुळे काय होतं, एक छान कुरकुरीतपणा येतो आणि खमंगपणा येतो. तीळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आपण आतमध्ये ऑलरेडी टाकलेले आहेत, पण वरून जर लावले तर दिसायलाही खूप छान दिसतं आणि कुरकुरीतही खूप छान लागतं. आपण थोडं थोडं तेल ह्या भोकांमध्ये सोडणार आहोत. अजूनही सोडायचे हलकं. आपण हे पलटून घेऊया. छान भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ही बाजू देखील अजून भाजायची आहे. पण आता आपण तिळाकडची जी बाजू आहे ती छान खरपूस भाजून घेणार आहोत. हे खूप पौष्टिक आहे. हे खूप छान लागतं आणि अत्यंत पौष्टिक आहे. हे लहान मुलांना तुम्ही खरंच देऊ शकता. इवन घरच्यांना, मोठ्या मंडळींनासुद्धा हे खाण्यासाठी खूप छान आहे आणि खूप छान लागतं सुद्धा. हे अगदी झटपट होणार आहे. कोबीची भाजी खाऊन खूप कंटाळा येतो, तर अशा प्रकारे जर आपण करून दिलं मुलांना किंवा घरच्या मंडळींना तर सगळे घरातले नक्कीच खुश होतील. अगदी कमी साहित्यामध्ये हे होतं.
काय होतं, मुलं भाज्या खात नाहीत, त्यामुळे मुलांना असं आपल्याला काहीतरी वेगळं वेगळं करून द्यायचं असतं. मुलांना जर तुम्ही असं काही करून दिलं तर मुलंही खुश आणि आई देखील सर्वात जास्त खुश. हा तुम्ही नाश्ता म्हणून खाऊ शकता, किंवा पोळी भाजी खायचा कंटाळा आला असेल तर तेव्हा सुद्धा खाऊ शकता, किंवा रात्री जर तुम्हाला वाटलं काहीतरी वेगळं करायचं आहे पण पोळी भाजी नाही खायची तर तेव्हा सुद्धा हे तुम्ही करून खाऊ शकता. हे कुठल्याही वेळेला तुम्ही खाऊ शकता आणि हे खूप हेल्दी आहे, त्यामुळे हे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आपण ही बाजू परत पलटी करून घेणार आहोत. हे बघा, मस्त असं खरपूस झालेलं आहे. आपण जे याला वरनं तीळ लावतो त्याच्यामुळे छान याला एक असा खरपूसपणा येतो. खालची बाजू छान भाजून घ्यायची 5 मिनटं. आता चेक करूया खालची बाजू झाली आहे का. हे बघा, खालची बाजूसुद्धा छान खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण हे पलटूया. तर आता आपलं हे थालीपीठ तयार आहे. इथे आपण आता दुसरं थालीपीठ लावून घेऊया. लावते आणि हा गोळा याच्यावर ठेवते. आता आपण हे थापायचं आहे. आता आपण याच्यावर असे तीळ टाकून घेऊया. अशी छान भोकं पाडून घ्यायची त्याला. आता आपण हे दुसरं थालीपीठ टाकणार आहोत. वरून छान तेल टाकायचं आहे. सुद्धा आता आपलं दुसरं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.